निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। भारतीय जीवनात परमेश्वराचे 10 प्रमुख अवतार मानले आहेत। सज्जन संरक्षण, दुष्टजन संहार आणि धर्मसंस्थापन हाच हेतू प्रत्येक अवताराचा असला तरी प्रत्येक अवताराची भूमिका वेगळी आहे। या 10 अवतारांपैकी रामावतार मानवाला सर्वाधिक जवळचा, अनुकरणीय, कारण या अवतारात परमेश्वराने आपले देवत्व कुठेही प्रकट केलेले नाही, दैवी शक्ती कुठेही वापरलेली नाही। राम केवळ मानव म्हणूनच जगला आहे। जीवनातील सर्व प्रकारची दुःखे प्रतिकूलता भोगत असतानाही धर्ममार्ग कधीही न सोडणारा राम एक अनुकरणीय आदर्श निर्माण करून गेला आहे। एक व्यक्ती शुद्ध चारित्र्याने सत्वनिष्ठेने केवढे मोठे कार्य करू शकते हे दाखवून गेला आहे। मानवी जीवनातील त्यागाचा महिमा स्पष्ट करून गेला आहे। राजपुत्र म्हणून जन्माला आला असला तरी रामाने रामराज्य निर्माण करण्यापर्यंतचे कार्य एक निर्धन प्रतिकूलतेत जीवन जगणारा मानव म्हणूनच केले असल्याचे दिसते। रामाचे जीवन म्हणजे मानवी सामर्थ्याचा आविष्कार आहे, त्यात मानवी गुणांच्या प्रभावाचे दर्शन आहे। म्हणून ते जीवन आपण सर्वांनी अभ्यासायला हवे, अनुसरायला हवे। ही जाणीव तीव्र व कार्यप्रवण करण्यासाठी व त्यासाठी त्या आदर्श जीवनाचे मनन चिंतन करण्याची संधी स्वतःला मिळावी म्हणून रामाच्या जीवनातील काही प्रसंग मला समजले तसे तुम्हा सर्वांसमोर ठेवत आहे। या पुस्तिकेच्या वाचनाने तुम्हा सर्वांच्या मनात रामाचे मनन चिंतन सुरू व्हावे या अपेक्षेने। ललिता। दर्शन, नम्रता, निश्चय आणि सत्वनिष्ठेचे। राम वनवासाला निघाला। अयोध्यापूर आणि पूरवासी मागे पडले। निषादराज गुहाशी सख्य करून राम गंगा पार झाला। आता खरा वनवास सुरू झाला। लोकांच्या दृष्टीने ती फार मोठी आपत्ती होती, पण रामाच्या दृष्टीने ती एक सुंदर संधी होती, जीवित कार्य गतिमान करण्याची, वनजीवन अनुभवण्याची, वनवासी प्रजेची सुखदुःखे जाणून घेण्याची, त्यांना आश्वस्त करण्याची। भरद्वाज मुनींचे आशीर्वाद घेऊन राम चित्रकूट पर्वतावर राहू लागला। रामाला परत नेण्यासाठी प्रजाजनांसह या वनात आलेल्या भरताला आपल्या पादुका आणि 14 वर्ष होताच अयोध्येला परत येण्याचा शब्द देऊन रामाने परत पाठवले। आणि आता आपला ठाव ठिकाणा समजल्याने आपल्यावरील प्रेमामुळे प्रजाजनांनी पुन्हा पुन्हा वनात येऊ नये म्हणून रामाने चित्रकूटावरून प्रस्थान करून दंडकारण्यात प्रवेश केला। अत्यंत निबिड असे ते अरण्य होते, पण त्यात ऋषीमुनींचे अनेक आश्रम होते। वैविध्यपूर्ण फुलाफळांनी बहरलेल्या वृक्षलता, त्यांच्या आश्रयाने राहणारे पशुपक्षी, झाडून स्वच्छ ठेवलेले आणि ऋषीमुनींच्या तपसाधनेने त्यांच्या जीवनाप्रमाणेच पवित्र झालेले आश्रमाचे परिसर, तपसाधनेने तेजस्वी, सात्विक आणि शांत झालेले ऋषीमुनी, त्यांचा मंत्रमुग्ध करणारा देवघोष, या सर्वांमुळे राम अधिकच विनम्र झाला आणि आपल्या धनुष्याची प्रत्यंचा उतरवून ठेवून त्याने आश्रम मंडलात प्रवेश केला। हे अरण्य रामाला नवीन होते, पण राम या वनवासींना नवीन नव्हता।
विश्वामित्र ऋषींच्या यज्ञांच्या रक्षणासाठी रामाने केलेल्या पराक्रमाची वार्ता, अयोध्येतील राजकारणाची, कैकेयीच्या कारस्थानाची वार्ता, राम वनवासासाठी बाहेर पडल्याची वार्ता त्यांच्यापर्यंत पोहोचली होती. काही ऋषींनी ती आपल्या तपसामर्थ्याने जाणली होती. त्यामुळे रामाने दंडकारण्यातील आश्रममंडलात प्रवेश केल्यावर तेथील ऋषीमुनींनी, वनवासींनी राम, लक्ष्मण व सीता यांचे मनापासून स्वागत केले. त्यावेळी त्यांनी रामाला राजधर्माची जाणीव दिली. ते म्हणाले की वनातील कंदमुळे, फळे खाऊन धर्मानुष्ठान करणाऱ्या ऋषीमुनींच्या तपफलाचा 4था भाग प्रजेचे पालन करणाऱ्या राजाला जातो. प्रजेचे पालन करणारा राजा अक्षय कीर्तिमान होऊन ब्रह्मलोकात जातो. मात्र प्रजेच्या हिताचे रक्षण न करणारा राजा अधर्माचा धनी होतो. त्या सर्वांनी रामाला आपला राजा म्हणून स्वीकारले असल्याचे सांगितले व रामाकडून त्यांच्या सर्वांच्या रक्षणाची अपेक्षा व्यक्त केली. युवराज्याभिषेक न होताही राम जनतेच्या हृदय सिंहासनावर विराजमान होता. राम वनवासी झाला तरी त्याची राजवंशाशी असलेली नाळ तुटलेली नव्हती. रामाची प्रजेप्रती असलेल्या कर्तव्याची, जबाबदारीची जाणीव वनवासात अधिकच दृढ झाली. राम अनेक आश्रमांना भेटी देत होता. आश्रमीय व वनजीवन समजून घेत होता. त्यांच्या अडचणी व सुखदुःखे जाणून घेत होता. विराधाच्या रूपाने पुढे आलेल्या भयंकर संकटातून राम, लक्ष्मण, सीता पार झाले. ऋषीमुनींच्या संकटांचा प्रत्यक्ष अनुभव आला. शरभंग ऋषीच्या परलोक गमनानंतर दंडकारण्यातील अनेक ऋषीमुनी रामाला भेटले. तपसामर्थ्ययुक्त असे ते सारे स्वसंरक्षणास पूर्ण समर्थ होते. विनाशकारी राक्षसांना क्षणात भस्म करण्याचे सामर्थ्य त्यांच्या वाणीत होते. परंतु त्याने तपस्वी जीवन स्वीकारले होते. अहिंसा धर्म स्वीकारला होता. सर्व कल्याणकारी असा हा अहिंसा धर्म ते सोडू इच्छित नव्हते. शापवाणी उच्चारून ते आपल्या तपाची हानी करू इच्छित नव्हते. म्हणून त्यांनी रामाला आपली व्यथा सांगितली. राक्षसांच्या अघोरी कृत्याची, तपस्येतील विघ्नांची आणि त्यांच्या जीवनातील अस्थिरतेची कल्पना त्यांनी रामाला दिली. आश्रमाच्या आणि आश्रमवासियांचे संरक्षण करण्याची विनंती केली. राम वनवासात असला तरी त्याची क्षात्रवृत्ती सुटलेली नव्हती. दुःखी पीडितांचे संरक्षण हे क्षत्रियांचे कर्तव्य. त्या कर्तव्याची पूर्ण जाणीव रामाला होती. या जाणीवेतून रामाने ऋषीमुनींना व वनवासींना राक्षसांच्या त्रासातून मुक्त करण्याची, राक्षस संहार करण्याची प्रतिज्ञा केली. रामाने सर्वांना आश्वस्त केले. सर्वांनी रामाला अंतःकरणपूर्वक शुभाशीर्वाद दिले. रामाला शुभछत्र लाभले. या प्रतिज्ञेने जणू काही रामराज्याचे बीजारोपण झाले. पण या प्रतिज्ञेमुळे सीतेचे मन शंकित झाले. रामाच्या शरचाप धारणाने, राक्षस संहाराच्या प्रतिज्ञेने त्याने स्वीकारलेल्या जीवनाला हिंसेचे गालबोट लागेल असे वाटल्याने तिने आपले विचार रामाजवळ व्यक्त केले. परंतु ही प्रतिज्ञा त्याच्या धर्मपालनाचाच भाग असल्याने रामाने समजावून सांगितले व दुष्टजन संहाराचा क्षात्रधर्म अखेरपर्यंत पाळला. या प्रसंगी राम म्हणाला, सीते, माझ्या प्रतिज्ञेचा भंग मी करू इच्छित नाही, कारण सत्याचे पालन करणे मला सदैव आवडते. सीते, मी प्राणत्याग करीन, तुझा आणि लक्ष्मणाचा त्याग करीन, पण आपली, विशेषतः ब्राह्मणांसाठी केलेली प्रतिज्ञा कदापि मोडणार नाही. या प्रसंगातून सत्यनिष्ठेचे मूल्य आपण जाणायला हवे. सत्यमेव जयते हे ब्रीदवाक्य स्वीकारूनही आपण सत्यनिष्ठ आहोत का, याचा गांभीर्याने विचार करायला हवा. त्या काळी ब्राह्मण कसे होते व त्यामुळे त्यांचे स्थान किती उच्च होते याचा विचार करायला हवा. रामासारखा सामर्थ्यशाली पुरुष ब्राह्मणांसाठी प्राणत्याग करायला तयार होतो. यावरून ब्राह्मणांचे महत्त्व लक्षात घ्यायला हवे. आणि ते ब्राह्मण, ती सत्वनिष्ठा, ती तपोनिष्ठा, ती ज्ञानार्जनाची आकांक्षा, ती ज्ञान देण्याची उदारता आत्मसात करण्याचा प्रयत्न आपण करायला हवा. रामाचे जीवन ही अंतर्मुख होऊन विचार करायला लावणारी प्रेरणा आहे. या प्रेरणेच्या स्पर्शाने आपण आत्मपरिवर्तनाचा शुभारंभ करायला हवा. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्रजागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात. 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री,
कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.